गिरीश महाजनांनी माफी मागितली, हा विषय आता संपला पाहिजे, मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय। बाबासाहेबांबद्दल नितांत आदर असल्याचं सुद्धा मोहोळांनी म्हटलंय। आंबेडकरांच्या स्मारकासाठी महाजनांचे प्रयत्न सुरू असल्याचं सुद्धा मोहोळांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे। महाजन साहेबांनी कालच याचा खुलासा केला, त्यांनी माफी सुद्धा मागितली आहे। मला असं वाटतं एकदा आता माफी मागितल्यानंतर विषय संपला पाहिजे, हीच माझं म्हणणं हेच आहे। आणि त्यांनी माफी मागितली आहे, त्यांनी सांगितलं सुद्धा की आज जळगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, हे याच काळामध्ये त्यांनी विशेष या सगळ्यासाठी प्रयत्न केले, ते त्यांनी आवर्जून सांगितलं। आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी माफी मागितली आहे, हे कुठं जाणीवपूर्वक बाबासाहेबांचा उल्लेख करायचा नाही असं कुठे कुणाच्याच मनात नाही। प्रत्येक भारतीयाच्या मनात बाबासाहेबांबद्दलचा एक आदर आहे। आज घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांच्याकडे आपण आदराने पाहतो, त्या घटनेवरती आधारित आपण आपलं जीवनमान रोजचं जगतो। त्यामुळे त्यांच्याबद्दल अनादर असण्याचं किंवा त्यांना नामोल्लेख न करण्याचं कुठलीच भावना जाणीवपूर्वक नाही आहे।